हाय फ्रेंड्स, मी किरण. स्वाद बीट्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चीझी शेजवान मॅगी सेट डोसा. हा खूप सुंदर असा डोस्याचा प्रकार आहे. मी इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ आणि पाऊण चमचा धने जिरे पूड घेतली. एक चीजचं क्यूब आणि थोडीशी शेजवान चटणीही काढून घेतली. आता ही आपली बाजारातली नॉर्मल मॅगी मसाला मॅगी आहे जी तयार केली. हे इदड्यांचं बॅटर आहे. मी याची रेसिपी डिस्क्रिप्शनला देणार आहे, तुम्ही तिथून बघू शकतात. तवा गरम करायला ठेवला आहे आणि वाटीभर बॅटर घेऊन वाटीच्या साहाय्याने मी सेट डोसा लावून घेते. आपल्याला डोसा बारीक करायचा नाही, थोडा जाडसर असा ठेवायचा आहे. आता मी तिखट, मीठ, धने जिरेची पूड टाकून घेते आणि थोडीशी शेजवान चटणी स्प्रेड करून घेते. शेजवान चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त लावू शकतात. त्यानंतर थोडासा टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि खूप सारी कोथिंबीर टाकून घेते आणि आपण तयार केलेली मॅगी व्यवस्थित सगळीकडे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घेऊया. तुम्ही मॅगीऐवजी जर तुम्हाला हक्का नूडल्स टाकायचे असतील तर त्या देखील टाकू शकतात. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता थोडा टोमॅटो टाकून घेते, थोडासा कांदा आणि कोथिंबीर. पुन्हा मी तिखट, मीठ, धने जिरेची मिक्स केलेली पूड टाकून घेते. याच्याने कांदा आणि टोमॅटो नॉर्मल न लागता तोही मसालेदार लागतो डोस्यामध्ये. आणि खूप सारं चीज. तुम्ही बघू शकतात आपला डोसा किती सुंदर दिसतोय. खूपच सुंदर रेसिपी, घरी नक्की ट्राय करा. आहे ना पिझ्झा किंवा बर्गरपेक्षाही वेगळं आणि सुंदर काहीतरी. आता पुन्हा मी दुसरा एक डोसा लावणार आहे ज्यात मी मॅगी स्किप केली. हा फक्त चीझी शेजवान सेट डोसा आहे. यात मिक्स केलेली पूड टाकली. ही पूड तुम्ही रोजच्या नॉर्मल डोस्याला सुद्धा लावू शकतात. मुलांना तसा डोसा इतका आवडतो की चटणी, सॉस किंवा सांबारची गरज लागत नाही. आता शेजवान चटणी, त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर टाकून घेऊया.
त्यानंतर तिखट, मीठ, धने जिरे केलेली मिक्स पूड टाकून घेऊया. आणि खूप सारं चीज. हाही डोसा पहिल्या डोश्यासारखा छान असा लागतो. ज्याला मॅगी आवडत नसेल त्याने हा डोसा नक्की ट्राय करा. रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय.